दे आणि मी करते. नको नको, तू गावाला कशी कामच करत असतेस ना, आता इथे आलीस ना जरा आराम कर, जा आराम कर जा. अगं तू काय काम करते? जा तिकडे बसून आराम कर, जा मी मारतो झाडू, जा. अरे का आरामच करतोय, बसतोय तिकडे जाणारच. 8 दिसा गेले मुंबईक, लगीन होता या म्हणजे 2 दिवसातच म्हाका बाई कंटाळ येलो. आमका ती सवय ना घरात बसायची, हयसर नुसता बसान आणि बसा, नुसता रांदूचा आणि खाऊचा, इतक्याच काय ता काम. आमका तसला जमता, आमका बाई तसली सवय नाही, इलो हय कंटाळो बसान बसान. आमचो कुडवाळ्याचो जीव सकाळी उठला का बाहेर जा, खंय वाड्यात जा, खंय मळ्यात जा, रानात जा, म्हणून असं आमचो दिवस सोंपलो. हयसर काय करतलं, येऊन जाऊन घरात आणि घरात, यांची दारा बंद 24 तास. आमचो बाई जीव कंटाळता असल्या ह्याच्यात. गावात ना आमचं कामा पुढे केव्हा दीस सोंपताना तो कळना नाही, येळच गावना नाही कसलो तो. आणि हय दीस सोंपना नाही. गावात आमका 10 वाजता गुटली करूची सवय. हय 10 वाजताच कामा वचून येतली. तसा काय म्हणा, दिसय सारको इसर आणि रातय सारखी. आमच्या उठाच्या टायमागी न्हिदतली, आमच्या पेज जेवच्या टायमागे चाय पितली, आणि दनपारची चाय घेतू मा तेव्हा ही जेयतली. सगळा यांचाच असला. आता थंडीचे दिसत गावाक तडे इतक्या कुलकुल येतलो आमका, पण हय कसला काय थंडीच नाही. ह्यांचे 24 तास नुसते गरा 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 ते पंखे चालू. माझा बाई त्या टाकला उठता त्या पंख्या खालती बसा, मग हवेर येऊन बसतोय आपला. 24 तास यांची दारा बंद, वारो योग सुद्धा जागा दारा उघडी ठेवत नाही. काय यांचा कोण हरता उचलून काय माहिती, चोर येतात उलटत. खंय शेजाऱ्या पात्राक गजाली जाऊन बसची तरय सोय नाही. शेजाऱ्या पात्रांका भाषा कळना नाही. आमका ती दिवसभर उठला का तोंड फुटा सर बडा बडा करची सवय. उठला काय काय ह्या कासात घाल त्या कासात घाल, धोरा वाचणाडा बॉल असं तोंड मिटून वगैरे वाचा लागता. घरात बिन असत कितके 4 टकले. तिनसाना घरा गेली मा काय कोपरं धरून बसतात आणि मोबाईलात तकली घालून असत आपली. कोणावाडा काय बोलावाया काय ह्या करू अजिबात त्यांना कसली या नाही. माका सांगतली टीव्ही बघ, दिवसभर काय बघतले टीव्ही टॉनवडा घालून. माका बाई ती सवय नाही आणि आमका तर जमणार नाही, डोळे दुखतात माझे. ह्यांचा काय काम करू गेला काय नको नको म्हणतली आराम कर, आणि ह्यांची कामाबाई आमका जमणार नाही. ह्यांचा सगळा आता बटणार, पिटीक केला का सगळा ह्यांचा येता. पाणी पिटीक केला का पाणी येईला, पिटीक केला का गॅस लागले. ते असता चुकांना तो त्या नळाक त्यांच्या हात लायले, ह्यांचा सगळा पाणी गेला. तिसून बाई मी यांच्या खेका हात लायने नाही, उगीत ते आमका अपशार नको लोकांची. आमचा कसा तांदूळ घातले का वाड्यात जाऊन दिला का तसं भात शिजलो, सगळा अंदाजार असता आमचा. हय तसा ना, हय कुकर लायतली का शिटी मोजीत बसा. ती वायदी एक शिटी कमी जास्त झाली तर भाताचो सत्यानाश. सगळा यांचा शिटीयर असता. बरा खंय जायत वाईट टायमार खंय बाहेर भुतूर गेली तर कलकालतली नुसती. घराक जावया पाणी येतला, घराक जावया पाणी येतला. पाणयाचो टायम चुकलो काय पाणी या भायरी झाली. आमचा आपला बरा गावाक केव्हाय पाणयाचं टेन्शन नाही. घेतली कळशी दूड बाहेर गेला आणि पाणी हाडला. ह्यांचा बाय तसा नाही, एक दिवस पाणी चुकला तर मग हाल कुत्र्याक नको यांची, पाणी पाणी करीत राहो हाया. चुकांचं गॅस सोपलो तर झाला कल्याण. मग काय कोण दिनच नाही आजूबाजूची, मग बाहेरसून मागून खातात. माका सांगतात त्या बाहेरसून काय काय मागायचं डब्यासून आणि खा का. आमका बाय नको तसला यांचा, आमका त्या बघूनच नको जाता. काय त्या खातलं गावा कसा माहिती, सकाळी भाकरी खाली, दोंपारा पेज जेयली, परत दोंपारा इतको भात जेयलो तरी तो जाता. भुतू बाहेर भुतू फिरतो ना तो जिरता. हयसर उणीभर गोटे सुद्धा जाणत नाही. बसान बसान नुसतं गोळ जाता हातापायाचं. हयसर खंय हिणा फिराक जाशी तर त्यांची ही गर्दी नुसती, बघवाना नाही ती गर्दी. आता सुद्धा सकाळ रात दोंपार तिंपार काही नाही, बक्षीत तेव्हा गर्दी. आमका बाई भय दिसता खंय जाव, कोणी गर्दीकडे हरवाक जायत तर सगळा दिसता सारखे. आमका ते रस्ते कळतं त्यांचे, आणि ते गाडी आणखी मरणाचे धावत असतं कोणकडे जायत. आणि हा खूप बाले ऐका घेतात शहरात म्हणतात लोकां वरतात चोरून कोणाक लोकांका पळयतात आणि किडणे बिडणे काढून निघ. तसला बाई नको आमका, म्हणा मी खंय जाणत नाही. दादरला जायचा होता पण वांगड होय ना, ह्यांका रविवार शिवाय सुटी आहे नाही. साडी एक घेऊची होते, पण काय असतं मुंबई गेलाय माका सगळी साडी एक देतात. मरा नाही बघूया आता कोणाका सवड असली तर जाईन दादरला. आता 5 वाजले मग आता बघा तिथून पाववाला येतो बघा. बघा ना घेऊची खोटी इलो. 2-3 दिवस मग बसान बसांना सगळ्यांची तोंडा माझ्या ओळखीची झाली, पण माझ्याकडे कोणचं एकाचं लक्ष नाही. हयसर कोणाकडे येळ असा म्हणा एकामेकाक बघू. आमच्या गावात योग माशेवालो येता, पण अख्ख्या गावाक त्याचं नाव माहीत असा, त्याचं गाव माहीत असा, त्याच्या घरातली कोण असं ता सुद्धा माहीत असा. पण हय कोणाक बघूक सुद्धा कोणाकडे टाईम नाही असा. त्यात कित्या
शेजाऱ्या कोण मेलो ना तरी ह्यांका कळाचा ना. मोठ भरला बाई मोमय घेऊन बघली यांची मोमय केव्हा घरात जाते असं झालं आता. काय ग काय झालं तुझं काय बडबडतेस? बाई टिकटी गावतात तर बघ गावाचे मग ते टिकटी गावाचे नाही तिकिटी काढा आता गावात जाऊन एकदा. कंटाळलीस की काय इकडे येऊन? तर गावाला होतीस तेव्हा बडबडायचीस मला कुठे कोण घेत नाही काय नाही. आता आलीस तर राहा 4 दिवस. हो तर बोलायचं असता आमचं बाण माणसं तुझी त्याच्यात आम्ही गावातली माणसं खय गेलो ना जगाच्या पाठी तरी आमचं जीव ना आमच्या घरादारात अडकलेलं असता आणि आता खय गेलो का आमका ते थारो जाणं नाही गेल्या जाग्यात. तू कंटाळलीस ना मग चल आपण खाली जाऊया गार्डन मध्ये फिरूया आणि पाणीपुरी पण खाऊन येते. कॅन्सर कोणी तरी मारत गाववाल्यानो तुमच्या घरात पण असा कोण गावात नाही इलेला बाल म्हणत असताना त्या गावाच्या आठवणीत कधी जातंय म्हणून जीव काय असताना तर आम्हाला ते कमेंट मध्ये नक्की सांगा.